सर्वांना नमस्कार. मी शिंदे अमोल, शारदा संस्कृत क्लासेस, लातूर. 8वीच्या वर्गातील पाठ क्रमांक 5 अहम त्वम या संदर्भात आपण पाहणार आहोत. अहमचा रूपपरिचय सांगावयाचा असेल तर अस्मद तिन्हीलिंगी समान उत्तम पुरुषी एकवचनी अहम हा शब्द आहे. तर त्वम हा युष्मद तिन्हीलिंगी समान मध्यम पुरुषी एकवचनी प्रथमा एकवचनी हे हा शब्द आहे. अहम म्हणजे मी, त्वम म्हणजे तू. पुरुषवाचक मुख्य जे सर्वनाम आहेत ना, त्यांचा क्रमांक लक्षात असू द्या. हे प्रथम पुरुष, मध्यम पुरुष, उत्तम पुरुष, एकवचन, द्विवचन, बहुवचन. इथं कुणाकुणाचा समावेश होतो? सह, तव, ते, सा, ते, ताहा, तत्, ते, ताणी, देवः, देवो, देवाः, माला, माले, मालाः, वनं, वने, वनानी किंवा कोणत्याही शब्दाची प्रथम विभक्ती त्यांचा क्रमांक 1, 2, 3. कधीही यांच्यासोबत ती, तह, अंती असे जे प्रत्यय आहेत ना, ते लटलकाराचे इथं येतात. लटलकाराचे प्रथम पुरुषी. त्वम, युवाम, यूयम 4, 5, 6, सी, थ, थ, अहम, आवाम, वयम 7, 8, 9, मी, वह, मह. ओके. अहम म्हणजे मी. या संदर्भात पाहूयात आपण. अहम बालकः अस्मि, मी मुलगा आहे. अहम प्रभाते स्नानं करोमि, मी सकाळी स्नान करतो. अहम मध्याह्ने शालां गच्छामि, मी दुपारी शाळेला जातो. अहम सायंकाले खेलामि, मी संध्याकाळी खेळतो. अहम रात्रो निद्राम करोमि, मी रात्री झोप घेतो. आता अहमच्या हवर अनुस्वार देण्यात आलेला आहे, कारण पुढं रात्रोचं र हे व्यंजन आहे. म्हणजे इथं लक्षात ठेवायचं की व्यंजनांच्या अगोदर कधीही अनुस्वार द्यायचा असतो, आणि पुढं जर स्वर आला तर मग मात्र अगोदर अनुस्वार न देता हलंत मग करायचं असतं. त्याचबरोबर संस्कृतमध्ये अनुस्वार कुठं वापरला जात नसतो. सायंकाले, आता सायंकाळी असं लिहायचं म्हटलं तर येवर आपण अनुस्वार द्यायचा, पण तो मराठीत. संस्कृतमध्ये अनुनासिक वापरायचं असतं. आता येवर अनुस्वार, त्याच्या पुढं आलेला आहे क. क कुठं आहे? क वर्गात. क, ख, ग, घ, ञ म्हणून तिथं ते ड वालं अनुनासिक ञ वापरलेलं आहे. आणि क्रियापदांना कधीही पहिलीच वेलांटी असते. अस्मी, करोमी, गच्छामी वगैरे. ठीक आहे. हे पुल्लिंगाच्या बाबतीत झालं. आता स्त्रीलिंगाच्या संदर्भात पाहूया आपण. अहम बालिका अस्मि, मी मुलगी आहे. अहम प्रातराशम खादामी, मी नाश्ता खाते. अहम प्रभाते शालां गच्छामी, मी सकाळी शाळेला जाते. अहम मध्याह्ने स्वाध्यायम करोमि, मी दुपारी अभ्यास करते. अहम सायंकाले गीतम गायामी, मी संध्याकाळी गीत गाते. छात्रः स्वदिनचर्यां पंच षड वाक्येषु वदति, विद्यार्थी स्वतःचा दिनक्रम दिनचर्या 5-6 वाक्यामध्ये म्हणतो. ठीक आहे. मग तो कशा पद्धतीनं म्हणायचा? तर त्याच पद्धतीनं, वर मुलगा असेल तर तसं आणि मुलगी असेल तर असं. म्हणजे ते थोडंसं आपल्याला न पाहता सांगता येणं गरजेचं आहे. त्याच्यानंतर आता त्वम. अहम हे स्वतःबद्दल, त्वम हे समोरच्याबद्दल. शिक्षिका, त्वम कुत्र वससी, तू कुठे राहत आहेस? मग विद्यार्थी म्हणतो अहम नाशिक नगरे वसामी, मी नाशिक शहरामध्ये राहतो. शिक्षिका, त्वम कदा खेलसी, तू केव्हा खेळतोस? छात्र म्हणतो विद्यार्थी अहम सायंकाले सपाद सप्तवादने खेलामी, मी सायंकाळी किती वाजता खेळतो? सपाद सप्तवादने म्हणजे 7:15, 7:15 खेळतो. शिक्षिका म्हणते तरी कदा अध्ययनम करोशी, मग अभ्यास केव्हा करतोस? विद्यार्थी म्हणतो रात्रो 10 वादनपर्यंत अध्ययनम करोमी, रात्री 10 वाजेपर्यंत मी अभ्यास करतो. आता इथं 10 वादनपर्यंत तवर अनुस्वार न देता हलंत मग केलं, कारण पुढं अ आलेला आहे. शिक्षिका म्हणते त्वम सम्यक गायसी, तू खूप छान गातोस. चित्रम अपि सुंदरम आ लिखसी, चित्रसुद्धा खूप सुंदर रेखाटतोस. अध्ययनम अपि करोशी, अभ्याससुद्धा करतोस. सत्यमेव, खरोखरच त्वम आदर्श बालकः, तू एक आदर्श असा मुलगा आहेस. कृती. एकः छात्रः अन्यं छात्रं प्रश्नं पृच्छति, एक विद्यार्थी दुसऱ्या विद्यार्थ्याला प्रश्न विचारतो. अन्यः छात्रः उत्तरं वदति, दुसरा विद्यार्थी त्या पहिल्या विद्यार्थ्याला विचारलेल्या प्रश्नाचं उत्तर देतो.
सांगतो. त्वम कुत्र वससी, तू कुठे राहतोस. त्वम किम करोषि, तू काय करतोस. एवं छात्राः परस्परं प्रश्न कुर्वन्ति, अशा प्रकारे विद्यार्थी एकमेकाला प्रश्न विचारतात. उत्तरम वदन्ति च, आणि उत्तरं सांगतात. आता या संदर्भात या पाठावर आधारित आपल्याला भाषाभ्यास पाहायचा आहे. डॅडॅश खेलामी, अहम येईल का त्वम येईल. त्या खेलामी, मीचा नंबर कितवा आहे, मी वह मह कितवा आहे, 7वा. 7 नंबर मग अहम येणार, म्हणजे अहम आलं की मी आणि त्वम आलं की सी. ओके, म्हणून अहम खेलामी. पण आता इथं अहमचं म हलंत आहे, त्वमचं म हलंत आहे. पण इथं लिहिताना आपल्याला अनुस्वार द्यायचा का हलंत म, ते पुढल्या शब्दावर अवलंबून आहे. अहम खेलामी, अहमच्या हवर अनुस्वार द्यायचा. त्वम धावसी, ववर अनुस्वार. त्वम पठसी, अहम पश्यामी. त्वम कुर्दसी, अहम हसामी. आता अहम स्वतःबद्दल, एकट्याबद्दल, पण आपल्यासोबत दुसऱ्याला म्हणजे आवाम, आणि जर आपल्यासोबत दुसऱ्या अनेकांना म्हणजे 3 किंवा 3पेक्षा जास्त वयम, ते पाहूया आपण. आवाम लिखावह, आम्ही दोघे लिहितोत. वयम लिखामह, आम्ही सर्वजण लिहितोत. आवाम लिखावह, आम्ही दोघी लिहितोत. म्हणजे संस्कृतमध्ये क्रियापदावर लिंगांचा परिणाम होत नाही. पुल्लिंग असलं तरी लिखावह, स्त्रीलिंग असलं तरी लिखावह. ठीक आहे, पण मराठीत मात्र बदल होतो. आम्ही दोघे लिहितोत, आम्ही दोघी लिहितोत. वयम धावामह, आम्ही सर्वजण पळतोत. कारण हे तिन्ही लिंगी समान आहेत ना, अस्मद आणि युष्मत सर्वनाम. एकः छात्रः वाक्यं वदति, एक विद्यार्थी वाक्य म्हणतो. अहम गच्छामि, मी जात आहे. अनंतरम बालकद्वयम आवाम शब्देन आवाम गच्छावह, आम्ही दोघे जात आहोत असे म्हणतो. मग बाकीचे सगळे विद्यार्थी काय करतात, वयम गच्छामह, आम्ही सर्वजण जात आहोत असं बहुवचन म्हणतात. पुढे युवाम, मग अहम आवाम वयम, त्वम युवाम यूयम, सी थह थ. युवाम आणि यूयम पाहूया. त्वम पश्यसी, तू पाहतोस. युवाम पश्यतः, तुम्ही दोघे पाहतात. यूयम पश्यतः, तुम्ही सर्वजण पाहतात. आता भाषाभ्यास पाहूया. अहम म्हटलं की मी, म्हणून अहम उपविशामी. डॅडॅश क्रीडामह, मी वहमह. अहम आवाम वयम, म्हणून तिथं वयम आलं, वयम क्रीडामह. वयम भ्रमामह, वयम नमामह. हसामी, मी आलं ना, म्हणून तिथं अहम. डॅश वदसी, त्वम वदसी. यूयम क्षिपथ, त्वम नृत्यसी. युवाम लिखतः आणि यूयम पठथ. आता इथं क्रियापद रूपाने लिखत म्हटलेलं आहे. सह गदती, तौ गर्जतः. सह तौ ते, ती तह अंती, म्हणून तौ गर्जतः. ते वदन्ति, सा जल्पती, ते जपतः. ताः जयन्ति, त्वं कूजसि. युवां नमथः, यूयं खादथ. अहं क्रीडामि, आवां हसावः. वयं वसामः. युवकौ तपतः, पुरुषाः देवः देवो देवाः. तीतः अन्ति, पुरुषाः धावन्ति. बालिकाः भ्रमन्ति. महिले माला माले, महिला महिले. तीतः यजतः. सैनिकाः रक्षन्ति. कृषकः वपति. ठीक आहे, तरी याच्या संदर्भात काही अडीअडचणी वगैरे असतील तर आपण व्हॉट्सअपच्या माध्यमाने किंवा फोनच्या माध्यमाने आम्हाला संपर्क साधू शकता. गायत नंदत पाहूया आपण. चटक चटक रे चटक, चिऊ चिऊ कूजसि त्वं विहग. नीडे निवससि सुखे नडयसे, खादसि फलानि मधुरानि. खादसि फलानि मधुरानि. विहरसि विमले विपुले गगने, नास्ति जनः खलु वारयिता. नास्ति जनः खलु वारयिता. माता पितरा विहममनस्तः, एकाकी खलु खिन्नोऽहं. यहि समीपं चिऊ चिऊ मित्र, ददामि तुभ्यं बहुधान्यं. ददामि तुभ्यं बहुधान्यं.
चन्नकं स्वीकुरु पिपरे नीरं त्वं पुनरपि रट च्यूं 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 तोषय मां करु मधुरालापं पाठय मामपि तव भाषां पाठय मामपि तव भाषां. धन्यवाद. आमच्या ट्युशन क्लासमध्ये शिकणारे जे विद्यार्थी असतात ना, ते आउट ऑफच मार्क्स मिळवतात. यासाठी सतत प्रयत्न आम्ही करत असतो, त्यांच्याकडून प्रयत्न करून घेत असतो. अनेक प्रश्नपत्रिका, वर्कबुक, पुस्तकावर लिखाण, रजिस्टरमध्ये लिखाण या माध्यमाने तयारी करून घेत असतो. आणि या उपरांत जर एक 100पैकी 100 मार्क मिळावेत विद्यार्थ्याला 10वीच्या वगैरे, आणि जर त्याला 99 भेटले तरी काही हरकत नाही, 98 भेटले तरी काही अडचण नाही. का? कारण होते चूक कधीतरी. पण जर 97 किंवा त्याच्यापेक्षा कमी मार्क मिळत राहिले तर मग कुठंतरी आपलं चुकलं असं आम्ही मानतो. मग 97 किंवा 97पेक्षा प्रत्येक एका कमी गुणाला आम्ही 500 रुपये रिटर्न करत असतो विद्यार्थ्यांना. अशी गरज पडली नाही आतापर्यंत, पण हा एक आत्मविश्वास आमचा. ठीक आहे. तर 500 रुपये परत. फक्त अट एकच आहे की तो विद्यार्थी आपल्याकडे 8वीपासून असावा आणि रेग्युलर असावा. ह्या 2 गोष्टी महत्त्वाच्या आहेत बेटा. बाकी अभ्यास कसा का असेना आम्ही करून घेतो तयारी. ठीक आहे. पूर्वी आम्ही आउट ऑफ मार्क्स मिळवणाऱ्या विद्यार्थ्यांना बक्षिसं द्यायचो, 500 रुपये, 1000 रुपये वगैरे. पण ते बंद केलं. आता कमी मार्क्स जे घेत आहेत त्यांना त्यांच्या फीमधून पैसे परत द्यायचं आम्ही ठरवलेलं आहे. आणि 8वीचा विद्यार्थी हा 9वीला गेला तर त्याला फीसमध्ये परत 1,500 ते 2,000 रुपये सूट असते. परत 10वीला गेला तर जी काही फीस ठेवलेली आहे आपण, इतरांच्या तुलनेनं आपली कमीच असते फीस, तरीसुद्धा त्याच्यामध्ये परत 1,000-2,000 रुपये त्यांना आम्ही सूट देत असतो. त्याच्या पाठीमागचं कारण म्हणजे तो ज्या वर्षी आपल्याकडे होता त्यावर्षी त्याची खूप छान तयारी झालेली असते आणि पुढच्या वर्गात गेल्यानंतर आम्हाला जास्त त्याला सारखं सारखं सांगायची गरज पडत नाही. ठीक आहे. अगदी इझी गोईंग तो आउट ऑफ मार्क्स मिळवू शकतो. आमचा आत्तापर्यंतचा अनुभव आहे. ठीक, चालेल. थँक्यू. धन्यवाद.